कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कुणकेश्वर येथे रापण महोत्सवाचं 4 व 5 नोव्हेंबर या 2 दिवसीय आयोजन करण्यात आले. याची तयारी अंतिम टप्प्यात झाली आहे. काय आहे इथं? काय करतो थोडं चल चल
बघा धरा हो दोघे झाला दोघांना जावे हो जेव्हा जेव्हा होत्या आणि हात तू भरतो तुम्ही यावा ती मग जरा सुकं वाळत ठेवून ती मग अर्क तिचा करावा लागतो. मोठी मोठी तपीलं ठेवून चुलीवर तिचा अर्क करतात. अर्क काढून मग ती जाळ्यांना लावतात. त्याचा साधारण कालावधी त्याला 8 दिवस जातो. साधारणतः 8 दिवसाचा हा कालावधी असतो. आणि मग 1 दिवस पूर्णतः आम्हाला हा जाळेला तो अर्क लावावा लागतो. पूर्णतः 1 दिवस त्यामध्ये जातो. त्यावेळी आमचा हा मच्छीमाराचा धंदा पूर्ण बंदच असतो 1 दिवस. मग तो पूर्ण त्या कालावधी तो जाळ्याच्या ती चांगली टिकते. पण हे आम्ही प्रक्रिया ही दरवर्षी आमची असते. दरवर्षी ही प्रक्रिया करावी लागते. तर ती जाळी मजबूत होतात. मग ती मग भरपूर कालावधी टिकतात ती जाळी. पण त्यांना दरवर्षी हा अर्क लावावा लागतो आईनाच्या झाडाचा. आल असते ही आईनाची ती आपण बाहेर गावून म्हणजे आपल्या गावी इथे काही भेटत नाही. ते आम्ही बाहेर यंदा ही आम्ही चापेड गावावरून आणली. ती आणून प्रथमतः ती झेजरावी लागते. दगडाने झेजरून ती मग तिचा अर्क करावा लागतो. मोठे टपीलं घेऊन त्याच्यात अर्क करावा लागतो तो. आणि तो चांगला अर्क आला की मग तो हे उपसून एका भांड्यात थंड होऊन मग तो ही अशी प्रकारे जाळं बुडवण्याचं मग हे काम चालू असतं. मग आमचं जास्तीत जास्त हे जाळं आमचं टिकावं यासाठी मग तो आम्ही त्या आगोळीला हे लावतो. तो झाडाचा अर्क आईनाच्या सालीचा. प्रथमतः सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी संघ, देवगड तालुका व्यापारी पर्यटन समिती, देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर, ग्रामपंचायत कुणकेश्वर, इथले पारंपरिक व्यापारी रापण संघ तसेच महिला बचत गट या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने आज येत्या 4 आणि 5 तारीखला रापण महोत्सव ही संकल्पना आपण जगासमोर नेत आहोत. त्या संकल्पनेचं उद्दिष्ट म्हणजे पारंपरिक पद्धतीने जी मासेमारी केली जाते, नॅचरल, कुठच्याही प्रकारचा समुद्रात ऱ्हास होत नाही, यांत्रिकी पद्धत नसून इथल्या पारंपरिक मच्छीमार स्वतःच्या मेहनतीवर व पारंपरिक पद्धतीची मासेमारी आणि एकदम फ्रेश मासा कुठच्याही प्रकारे येणाऱ्या पर्यटकांना एक फ्रेश ताजी माशी मिळेल या हेतूने कुणकेश्वर ग्रामपंचायत, देवस्थान ट्रस्ट ग्रामपंचायत व सर्व गावातील ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने आज हा रापण महोत्सव भरत आहोत. या रापण महोत्सवासाठी एक संकल्पना म्हणजे इथला रापण व्यावसायिक कसा सबल होईल व रापण व्यावसायिकाची जी मेहनत आहे जी आजपर्यंत जे करत आले आहेत. आज हा कुणकेश्वर गावचे या वर्षातील 4 महिन्याचे हे असतात. त्याप्रमाणे रापण व्यवसाय हा आमचा 4 महिन्याचा उपक्रम असतो. हा पारंपरिकता जपण्यासाठी हा व्यवसाय इथे उपजीविका घेणारे कुणकेश्वर कातवनमध्ये या रापण व्यवसायावर उपजीविका करणारे हजारो कुटुंब आहेत. या कुटुंबांचा या व्यवसायापासून काय उदरनिर्वाह होत नाही, तरी पण जी ही संकल्पना पुरातन कालापासून चालून आलेली आहे आणि जेणेकरून या समुद्राचा कुठचाही ऱ्हास होणार नाही, यांत्रिकी पद्धत नसून इथे नॅचरल पद्धतीची मासेमारी केली जाते आणि ती जी ताजी मच्छी येते ती पर्यटकांपर्यंत कशी पोहोचेल आणि पर्यटक त्याचा आस्वाद कसा घेतील या माध्यमासाठी कुणकेश्वर गावातील व कातवनेश्वर व कातवनमधील बचत गटांच्या माध्यमातून त्यांना ती डिश कशी मिळेल, या थाळीचा उपभोग ते पर्यटक कसे घेतील यासाठी ही संकल्पना कुणकेश्वर ग्रामपंचायतच्या वतीने तसेच पर्यटन समिती या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने होत आहे. तरी आपण सर्व पर्यटकांनी या कुणकेश्वर रापण महोत्सवासाठी उपस्थित राहा. या रापणकारांचा आस्वाद घ्या, रापण ओढण्याचा आस्वाद घ्या आणि इथला पर्यटन व्यवसाय कसा वाढीला जाईल आणि इथला रापण व्यावसायिक जो खच्चीकरणात चालला आहे त्याचा चालना मिळून शासन दरबारी त्यांची दाद कशी घेतली जाईल त्यासाठी ही सर्व संकल्पना आमच्या ग्रामपंचायत व पर्यटन समिती, देवस्थान ट्रस्ट व सर्व उपस्थितांच्या माध्यमातून करत आहोत. तरी आपण सर्वांनी यावं, सर्वांनी या संकल्पनेचा लाभ घ्यावा, इथे येऊन चांगल्या मच्छीचा आस्वाद घ्यावा, बचत गटाच्या माध्यमातून त्यांचं सबलीकरण व्हावं या हेतूने ग्रामपंचायत कटिबद्ध आहे. पारंपरिक पद्धतीने जे रापण 9 मच्छीमार इथे आहेत म्हणजे सर्वच मच्छीमार बांधव पारंपरिक पद्धतीने मासेमारी करतात. हे एक नॅचरल पद्धतीचा एका आयनाच्या किंवा झाडाची साल आणून तो नॅचरल पद्धतीचा राब जो असतो तो राब आणून
शिजून त्या झाडावर तो एका मडक्यात कडून त्याचा राब काढून तो 1-2 दिवसाच्या नंतर ह्या सर्व मच्छीमाराच्या जाळ्याला लावतात व त्यापासून जी जाळी टिकाऊ बनतात ही नॅचरल पद्धत आहे. कुठचंही कृत्रिम प्रकारे हे साहित्य वापरलं नाही. ही नॅचरल जे आपल्या नॅचरल म्हणजे वनस्पतीपासून मिळालेलं नॅचरल आहे त्यातूनच ही मासेमारीचं जाळं टिकवलं जातं आणि खूप काळापासून टिकवलं. ह्याचा हा रापण महोत्सवाचं उद्दिष्ट साधून आपण ह्या दिवाळीत घेतो आणि हा टप्पा मासेमारीचा व्यवसाय जर चालला तर हा 2 टप्प्यात पण होतो. त्याप्रमाणे आगुळ हा प्रकल्प हा एक रापणकारांचा नॅचरल जो मासेमारी जाळ्याला जो रंग देण्याचं काम करतो तो एक आम्ही ह्या रापण महोत्सवाच्या निमित्ताने रापणकारांना एक कनिष्ठ करून अगोदर घेतलेला आहे. येत्या 4 तारीखला रापण आमची, पर्यटन आमचा, कुणकेश्वर आमचो, ही संस्कृती जपण्याचा काम आमचा. यासाठी येत्या 4 आणि 5 तारीखला येवा कुणकेश्वर रापण महोत्सवात सर्वांनी मिळून येवा आणि इथल्या रापणकारांच्या सानिध्यात मिळणाऱ्या डिशचा आस्वाद घ्या. आम्ही वाट बघता, आपण सर्वांनी यावं. चला मग येवा कुणकेश्वरात रापण महोत्सवात म्हणा. चला तर मग येवा रापण महोत्सव कुणकेश्वर बीच 4 आणि 5 नोव्हेंबर. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.